अक्षताच किचन अन्न हे पूर्ण ब्रह्ममध्ये तुम्हा सर्वांचे मनापासून खूप खूप स्वागत. डोसा असू देत, वडा असू देत किंवा इडली असू देत, यासोबत आपण हॉटेलमध्ये गेल्यावर नेहमीच ऑर्डर करतो ते म्हणजे सांबार. अगदी ऑथेंटिक स्टाईलने सांबार कसे तयार करायचे याबद्दलच्या काही ट्रिक्स आणि टिप्स मी या व्हिडिओमध्ये तुम्हाला देणार आहे. तर हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की पहा. चला तर मग रेसिपी पाहूयात. नमस्कार, अक्षताच किचन चॅनलला सबस्क्राईब करा आणि त्याच्याच बाजूला बेल आयकन आहे त्याच्यावरही क्लिक करा. सांबार तयार करण्यासाठी इथे आपण 1.5 कप तूर डाळ घेतलेली आहे. ही डाळ आपल्याला 2 ते 3 वेळा स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायची आहे आणि अर्धा तास भिजत ठेवायची आहे, कारण भिजल्यानंतर डाळ लवकर शिजली जाते. आता ही जी डाळ आहे ती आपण कुकरमध्ये शिफ्ट करूयात. कुकरमध्ये डाळ ट्रान्सफर केल्यानंतर आपण यामध्ये अर्धा चमचा हळद आणि अर्धा चमचा मीठ घालणार आहोत. हळद आणि मीठ घातल्यानंतर कुकरचे झाकण लावून याच्या आपण 3 शिट्ट्या करून घेणार आहोत आणि डाळ शिजवून घेणार आहोत. डाळ शिजते तोपर्यंत आपण गॅसवर पॅन गरम करत ठेवला होता आणि 2 चमचे तेल घातले आहे. त्यामध्ये मी 1 चमचा मोहरी आणि अर्धा चमचा मेथी दाणे घातले आहेत. खमंग फोडणी झालेली आहे. मस्त मोहरी तडतडते. नंतर यामध्ये आपण 3 सुक्या लाल मिरच्या आणि 2 हिरव्या मिरच्या तेलामध्ये घालणार आहोत आणि थोडेसे परतून घेणार आहोत. नंतर यामध्ये आपण पाव चमचा हिंग घालणार आहोत. हिंग सांबारला थोडेसे जास्त घातले तरी चालते, कारण तुरीची डाळ असल्या कारणानं हिंग घातल्यामुळे ते बाधत नाही. आणि 5 ते 6 कढीपत्त्याची पाने घालणार आहोत. इथे मी 2 मोठे कांदे उभे चिरून छान असे सॉफ्ट आपल्याला परतून घ्यायचे आहे. अगदीच गोल्डन ब्राऊन करायचे नाहीयेत. एक मोठा टोमॅटो चिरून घ्यायचा आहे आणि फोडणीमध्ये घालायचा आहे आणि हा देखील सॉफ्ट परतायचा आहे. परतल्यानंतर यामध्ये तुम्ही तुमच्या आवडीच्या भाज्या घालू शकता. मी इथे 1 शेवग्याची शेंग आणि 8 ते 9 लाल भोपळ्याच्या फोडी घातलेल्या आहे. इथे तुम्ही वांग आणि गाजर देखील घालू शकता. भाज्या घातल्यानंतर हे थोडेसे तेलामध्ये परतून घेतल्यानंतर आपल्याला यावर 1 चमचा लाल तिखट, पाव चमचा हळद आणि 2 चमचा सांबर मसाला घालायचा आहे. भाज्या इथे मी कुकरमध्ये शिजायला घातल्या नव्हत्या, कारण त्या भाज्या जास्त शिजल्या तर त्याची टेस्ट पूर्णपणे बिघडते आणि पूर्णपणे सांबारमध्ये भाज्यांचा गाळ उतरतो. त्यामुळे टेस्ट अजिबात चांगली लागत नाही. तुम्ही फोडणीमध्येच जर भाज्या घातल्या तर त्याची टेस्ट खूप छान उतरते. ह्या भाज्या आपल्याला झाकण ठेवून थोड्याशा 2 मिनिटं परतून घ्यायच्या आहेत वाफेवर आणि त्यानंतर 1 ग्लास पाणी घालून 50% आपल्याला ह्या भाज्या शिजवून घ्यायच्या आहेत. परत एकदा आपण झाकण ठेवणार आहोत आणि उकळी आणून देणार आहोत. तोपर्यंत आपण इथे 3 शिट्ट्या काढून झालेल्या आहेत आपल्या डाळीच्या आणि डाळ छान शिजली आहे. रवीने डाळ पूर्ण आपल्याला घुसळून घ्यायची आहे. पूर्ण मॅश करायची नाहीये आणि डाळ अशी दिसली पाहिजे सांबारमध्ये. इथे तुम्ही बघत असाल आपण 2 मिनिटं झाकण ठेवून आपले 50% भाज्या शिजलेल्या आहेत आणि उरलेल्या 50% आपण नंतर शिजवून घेणार आहोत. आता आपण यावर आपली जी शिजलेली डाळ आहे कुकरमधली ती घालणार आहोत आणि मिक्स करून घेणार आहोत याला. अशा पद्धतीने मिक्स करून घेतल्यानंतर यामध्ये आपण 1 खडा गुळाचा मी घातलेला आहे आणि पाव कप चिंचेचे पाणी. चिंच मी अर्धा तास भिजत ठेवली होती, त्याचा कोळ काढला आहे आणि त्याचे पाणी आपण घातले आहे. एक छोटा कांदा चौकोनी कच्चाच आपण वरून चिरून घालणार आहोत, कारण त्याचा जो क्रंचीपणा आहे सांबारमध्ये खूप छान लागतो आणि त्याच्यामुळेच ऑथेंटिक टेस्ट येते. आणि वरून थोडीशी कोथिंबीर घालणार आहोत. अगदीच पातळ आणि अगदीच घट्ट आपल्याला सांबार करायचे नाहीये. प्रॉपर कन्सिस्टन्सीने सांबार तयार करायचे आहे. थोडा वेळ झाकण ठेवून आपला सांबार व्यवस्थित शिजला आहे. उरलेले 50% देखील भाज्या आपल्या या सांबारमध्ये शिजून तयार झाल्या आहेत.
या पद्धतीने तुम्ही नक्की सांबार तयार करून पहा. खूप छान टेस्ट लागते, अगदी हॉटेलसारखी. घरच्या घरी तुम्ही मस्त घरातल्याच सामानांमध्ये ही सांबार तयार करू शकतात. वरून आपल्याला मीठ थोडेसे चवीनुसार घालून अशा पद्धतीने आपले सांबार रेस्टॉरंट स्टाईल अप्रतिम सुवास सुटलेला आहे पूर्ण घरभर. तुम्ही नक्की करून पहा. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली याबद्दलचा तुमचा अनुभव आणि प्रतिक्रिया नक्की कळवा. पुन्हा लवकरच भेटूया नवीन रेसिपी सोबत. तोपर्यंत टेक केअर. बाय बाय.